everyone, this is Gayatri from Toddlers. Over the last year or so, we've been doing this homeschooling experiment with Spruha. So apart from these unconventional things like getting her to solve a Sudoku and few other logical puzzles, we've also been trying our best to stick to the curriculum like stuff. So something like numbers, letters, colors, shapes and all such things. A, B, C, D, E, F, D. अच्छा, आता तू मला पटकन सांग की तुझ्या बोर्डवर कोणकोणते लेटर्स लिहिले आहेत. सगळे लेटर्स एकदा वाचून दाखव. O, D, हां हां F, Y, E, U. हां. अच्छा, आता एक काम कर, यावेळी वरनं खालती वाच. असं खालनं वरती नाही वाचायचं, वरपासून वाच. जे वाले वाचलं, जे आणि यूच्या लाईन्स तू वाचल्या, आता ए पासून खालती वाच. हां हां. आता मुला तू एकदा ते ABCDचं गाणं म्हणून दाखव पूर्ण. हां. अच्छा, आता तू एक काम कर. बघ, आपल्याला काय करायचंय, तू आत्ता जे गाणं म्हटलं ना ABCDचं, तर त्याच्यात यांच्या सगळ्यांमधून आधी कोणता लेटर येतो? मग ए ला तू आता सगळ्यात समोर ने. जेच्या जागेवर ए ला कर. जेच्याही आधी ठेवून दे. जे ला पाहिजे तर थोडं साईडला ठेव आणि ए ला सगळ्यात आधी. हां. मग नंतर काय येईल ह्याच्यातनं? आता बी तर नाही आहे तुझ्याजवळ, मग आता नेक्स्ट काय यायला पाहिजे? नाही, आता जे आहेत तुझ्याजवळ त्यांच्यातनंच करायचं आहे तुला. तर ए नंतर मग काय असतं? पण बी नाही आहे तुझ्याजवळ. मग काय आहे तुझ्याजवळ? आता चेक कर, सी आहे का? डी? डी नाही. डी नंतर काय येतं? हां, डी नंतर काय येतं? ई आहे का? मग ई ला एच्या बाजूला ने. एच्या बाजूला नाही, या नाही, त्या बाजूला. हां, तिथे बरोबर. मग ई नंतर काय असतं? आहे का? मग एफ नंतर? जी आहे का? मग जी ला ईच्या बाजूला ने. आता मग त्या यू ला सरकवावं लागेल तुला थोडंसं. हां, व्हेरी गुड. कळला का तुला गेम? आपण काय करतोय या गेम मध्ये? जसे ते ABCDच्या गाण्यात येतात ना, तसे लावतोय आपण आता. पण काही काही नाहीच आहेत त्याच्यात. मग आता जी नंतर कोणता लेटर येईल? हां, नाही, ते तर आत्ता आहेत. तुझ्या गाण्यात काय आहे जी नंतर? हां हां, जी नंतर काय आहे? EF. मग एच आहे का तुझ्याकडे? हां, मग एच ला लाव जागेवर. जीच्या बाजूला यू ला सरकवावं लागेल. यू ला खालतीच घेऊन जा. हां, आणि तिथे आता एच लाव. व्हेरी गुड. मग एच नंतर काय असतं? आय आहे का? मग आय नंतर जे आहे का? मग जे लाव एचच्या बाजूला. हां, ठीक आहे. मग काय येतं नेक्स्ट जे नंतर? के आहे का? मग आता काय करायचं? मग एल लाव. हां, गुड. हो, जेच्या बाजूला आता एल लाव. व्हेरी गुड. मग पुढे काय असतं? एल नंतर काय आहे गाणं?
point, this ABC song got really boring for a 3-year-old child. So that's where we had to come up with newer activities to keep her engaged around letters. So one such thing that we did was getting her to segregate letters based on whether they have a standing line or a sleeping line. ओके. अच्छा स्पृहा, तुला स्टँडिंग लाईन आणि स्लीपिंग लाईन माहिती आहे का? नाही, ए मध्ये स्टँडिंग लाईन नाहीच आहे. स्टँडिंग लाईन सरळ असते. आता तू मला यातनं पाहून सांग कोणकोणत्या लेटर्स मध्ये स्टँडिंग लाईन आहे. हा, बी मध्ये स्टँडिंग लाईन आहे. सी मध्ये आहे का? डी. अच्छा, मग डी नंतर आणखीन कशात स्टँडिंग लाईन आहे? अच्छा, मग नंतर एच मध्ये बघ. एच मध्ये एक आहे की दोन आहेत स्टँडिंग लाईन? अच्छा, आणि मग आय मध्ये आहे का? हा, अच्छा, आय मध्ये स्टँडिंग लाईन एक आहे की दोन आहे? अच्छा, दोन स्टँडिंग लाईन्स कशात आहेत? हा, अच्छा, आणखीन कोणत्या ह्याच्यात आहेत का दोन? हा, अजून आता पण तू मला आयच्या नंतर आणखीन कशा कशात स्टँडिंग लाईन आहे सांग ना. Now, important thing here is what kind of questions we ask these kids, because these toddlers can be immensely curious, and how exactly we stoke this curiosity becomes really critical. So now, while we asked her easier direct questions such as does B have a standing line, does C have a sleeping line, and so on, there were also these slightly tough open-ended questions. So how many of these letters have standing lines? How many of these letters have sleeping lines? How many of these have more than one standing or sleeping lines? How many of them have both of these? Okay, so it's something that has a standing line as well as a sleeping line. So these are the questions which can make your child think a little more and get them to, generate more interest in something like letters. अच्छा, आता स्लीपिंग लाईन सांग. आता स्लीपिंग लाईन कोणकोणत्या लेटर्स मध्ये आहे? हा, अच्छा, मला तू एक काम कर. कशात एक पेक्षा जास्ती स्लीपिंग लाईन्स आहेत ते सांग. हो, शोध शोध शोध. मला तर दिसत आहेत काही काही याच्यात जास्ती स्लीपिंग लाईन्स. बघ, आहे ना, आय मध्ये दोन आहेत का स्लीपिंग लाईन्स? आणखीन कशात आहेत दोन स्लीपिंग लाईन्स? So a couple of other interesting observations that we had during this exercise was probably around rotating a letter or a mirror image or something of that sort. हे तसं नको करू, पडून जाईल मग तुझा बोर्ड. What happens to I if we just turn it a bit? She said it turns into an H. That was a good one. But what really amused me was I asked her what happens if the sleeping line on L goes to the other side. I was expecting her to say J, because when she was younger, she would often get confused between J and L. Now, in one case, the line goes on left, in one case, it goes on the right, and that's a standard confusion for a lot of kids, I believe. आणि मला सांग, एल ची ती स्लीपिंग लाईन ती उलटी गेली तर काय होतं? अच्छा, ओके. But much to my surprise, she said when you turn L, it changes to a 7. So apparently she was just turning it by a whole 180 degrees and came up with this innovative answer. It's amusing how these kids can think way out of the box and keep surprising us.